बाई बसायची. मी जवळून प्रोग्राम नाही ऐकला, परंतु मी आता व्हिडिओ पाहिले तेव्हा मला असं वाटलं की एवढी मोठी गायिका समाजानं सरकारानं कोणी लक्ष दिलं नाही. मी ऐकलं होतं की डॉक्टर म्हणाले या बऱ्या होतील, तुम्ही ॲडमिट करा, होऊ दिलं नाही आणि बाई आपल्यातून निघून गेल्या. तेव्हा हे जनसागर जमा झाला. शोकांतिक आहे बंधूंनो, शोकांतिक आहे. म्हणून सांगावंसं वाटतं माझ्या सगळ्या कलाकारांतर्फे, महाराष्ट्रातले सगळे कलाकार यांच्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे मी किरणबाईला श्रद्धांजली 2 शब्दात वाहत आहे. लक्ष द्या. बेख्वाब लरज़ता ड्रीम जैसा आगे बढ़ना चाहिए, आगे बढ़ना चाहिए. संकट से बचाए दलितों को, हिम्मत से लड़ना चाहिए. दुश्मन के सीने पे चढ़ना चाहिए. दुश्मन के सीने पे चढ़ना चाहिए. हम ख्यालों की याद आती है, बेमिसालों की याद आती है. हम ख्यालों की याद आती है, बेमिसालों की याद आती है. जाने वाले कभी नहीं आते, जाने वालों की याद आती है. मुंबईचे म्हणजे भुसावळचे माझे बंधू सागर पवार 4 वळीमध्ये किरणताईला काय म्हणतात लक्ष द्या. मृत्यू जरी आढळला, मृत्यू जरी आढळला, साऱ्या सजीवाभोवती, मृत्यू जरी आढळला, साऱ्या सजीवाभोवती धागे तुझ्या सुराचे, धागे तुझ्या सुराचे, काळीज हे उसवती. म्हणतो किरण
नखरेबाज सागर सोडून इतक्या लवकर तुझी जाण्याची वेळ नव्हती. जाण्याची वेळ नव्हती. परत सागर म्हणतात अशी गायकी मुलायम. आहाहा. काय नखरेबाज असे मान डोलवून शब्द वाचून खाली शब्द वाचून मान डोलून गायकावर हवी पडत होती ती किरण. ती किरण त्यानं काय म्हणतात अशी गायकी मुलायम गोडी सुरात होती. अशी गायकी मुलायम गोडी सुरात होती. तालीम हरकतीची तालीम हरकतीची त्यांच्या घरात होती. गाण्यात जिच्या सागर मकरंद ही फिका वाटे. गाण्यात जिच्या सागर मकरंद ही फिका वाटे. इतकी किरण मधुरता पाटण करत होती. किरण मधुरता पाटण करत होती. ज्या गाण्यासाठी तुम्ही सर्वांची म्हणजे सगळ्यांचीच फरमाईश आहे. किरणबाईच्या या कार्यक्रमामध्ये हे गाणं मला गावं लागलं असं मला वाटत नव्हतं, परंतु गात आहे.
ही